नमस्कार मित्रांनो, BG2 टेक्निकल या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत। तर मित्रांनो, जसं IPL सुरू झालं तसं इंस्टाग्रामवरती अशा प्रकारच्या रील्स खूप व्हायरल व्हायला लागल्यात। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता। तर मित्रांनो, आता तुम्ही स्क्रीनवरती जी रील्स बघितली तशा प्रकारची रील्स कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा। आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही तुमच्या भावाला इंस्टाग्रामला DM करून किंवा फॉलो करून प्रश्न विचारू शकता। तर चला तर मग मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तशा प्रकारचे रील्स बनवण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं इंस्टाग्राम इथे ओपन करावं लागेल। तर मित्रांनो, इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, जे रील्सचा आयकॉन दिसतंय त्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, आता आपल्याला इथे रील्स नाही बघायच्या, आपल्याला जे वरती कॅमेराचा आयकॉन दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, कॅमेराच्या आयकॉनवरती सिंपली क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन दिसेल। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, जे नंबर 3 ला ऑप्शन दिसतंय इफेक्टचं म्हणजे फिल्टरचं, त्यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यावरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल। तर मित्रांनो, तुम्हाला जे सर्चचं ऑप्शन दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे ते फिल्टर सर्च करायचं आहे। तर मित्रांनो, ते फिल्टर सर्च करण्यासाठी तुम्हाला इथे IPL म्हणून असं सर्च करायचं आहे। IPL म्हणून सर्च केल्यानंतर जे नंबर 1चं गोल्ड राऊंडमध्ये IPLचं आयकॉन दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपलं जे IPLचं फिल्टर आहे म्हणजे इफेक्ट्स आहे तो इथे आलेला आहे। तो इफेक्ट्स आल्यानंतर तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, जे IPL म्हणून जे लिहिलेलं आहे त्यावरती आता तुम्हाला टॅप करायचं आहे। त्यावरती टॅप केल्यानंतर आता आपण चेक करूया आपली आवडती टीम काय दाखवतं, तर राईट दाखवतं की चुकीचं दाखवतं हे आपण बघूया। आपली आवडती टीम कोणती दाखवतं हे। तर मित्रांनो, इथे बरोबर करेक्ट दाखवलेली आहे। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, आता आपलं हे फिल्टर यूज झाल्यानंतर आता तुम्हाला इथे म्युझिक लावावं पडेल। तर म्युझिक लावण्यासाठी व नंबर 1 ला जे म्युझिकचं आयकॉन दिसते म्हणजे चिन्ह दिसते त्यावरती तुम्ही क्लिक करून इथून तुमच्या आवडीने म्युझिक सिलेक्ट करून इथे तुम्ही म्युझिक लावू शकता। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही IPLचा फिल्टर म्हणजे इफेक्ट्स वापरून तुमचा व्हिडिओ व्हायरल करू शकता आणि फॉलोअर्स वाढवू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।